आस्वाद कट्टा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण सांडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत। मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पीठ कसं बनवायचं सांडग्यांसाठी ते दाखवलं होतं, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकणारच आहे। आता आपण या पिठापासून सांडगे कसे बनवायचे ते आता आपण बघणार आहोत। आपण हे 3 बाउल भरून घेतले होते। एक बाउल आपण मुगाची डाळ घेतली होती, एक बाउल मटकीची घेतली होती आणि एक बाउल भरून आपण चणा डाळ घेतली होती। आपण हे पीठ घेताना एक बाउल भरून आपण मुगाची डाळ घेतली होती, एक बाउल मटकीची डाळ घेतली होती आणि एक बाउल भरून चणा डाळ घेतली होती। ती आपण जाडसर वाटून आणलेली आहे। त्याच्यानंतर मी 2 लसणाच्या कांड्या घेतल्यात, त्याची पेस्ट करून घेतली, थोडंसं पाणी ओतून। ओवा घेतला 1 चमचा, पाव चमचा हळद घेतली, मीठ घेतलंय आणि पाणी घेतलंय। आपण आता पीठ भिजवून घेऊ। सगळ्यात पहिले हळद टाकली मी, ओवा घेतलाय, 1 ते 1.5 चमचा ओवा घेतलाय मी। चमचा भरून लाल तिखट घेतलंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। मी 1.5 चमचा घेतलाय इथे। चवीनुसार मीठ, हे सगळं मिक्स करून घेऊ आपण छान। त्याच्यामध्ये आपण ही लसणाची पेस्ट करून टाकली आणि ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहे। लसणाने छान वास येतो त्याचा। आपण हे जाडसर दळून घेतलं होतं। तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल कोथिंबीर टाकली तरी चालेल। आपण ठेवलंय त्याला, हे आता आपण 2 तासासाठी झाकून ठेवणार आहे। म्हणजे आपण जो रवा काढून घेतलाय त्या डाळीचा तो चांगला मुरून जाईल, भिजून जाईल व्यवस्थित। 2 तासाने आपण त्याचे सांडगे करायला पीठ भिजवून घेतलं, त्याला 2 तास झालेले। आता आपण त्याचे सांडगे करून घेऊ। आपण हातानेच टाकणार आहे सांडगे, थोडंसं हाताला पाणी लावून। कुणी कुणी चाळणीने पण टाकतं, शक्यतो मी हातानेच टाकते। चाळणीने एकदम हे होऊन जातं त्याचं शिजताना। छोटे करून घेऊ आपण। त्यात लसूण टाकलाय आपण, ओवा टाकलाय, छान वास
वास येतो त्याच्यामुळे लसणाचा ओवाचा. प्लास्टिक पेपर आणून घेतलाय त्याच्यावरती करते म्हणजे त्याची कट लावणे. तुम्ही पाहिजे असं तर ओल्या कपड्यावरती पण करू शकता.